शेतीत कोणतरी काम करू लागायचे, घरात राहून राहून यांचे रोग वाढले, घाम जात नाही अंगान, लोकांचं आयुष्य जवळ येईल कारण त्यांच्या अंगासून घामच जात नाही काम करणाऱ्या लोकांच्या. आता तुझे पैसे कधी मिळणार? सरकारचे आमका पैसे मिळतले, ती आता पैसे किती जरी मिळाले ते आमका कमीच आहेत, पण ते मिळतले या आशेवरती त्यांच्या पाठसून जाण्याचा विषय आम्ही सोडलेलो. जरा मुलाखत परत येणारे नाहीत, मुंबईवाले आहेत ते. पण मुलाखत काय देऊ? तुझ्याशिवाय कोण नाही मुलाखती देऊ. याच्याकडून घे, ते मिळणार, ते त्यांची मुलाखत भेटणार, तुझी मिळणार. माझी कसली काहीतरी सांग, गजाली बिजाली मार गावची. मी मुंबईवाले परत येणार, एकाच रात्रीसाठी येतं. मी माझं बंद करते. हे आमचे आबा, यांच्यामुळे आता राशन बंद झालेला. का रे? यांनी सरकारवर भाषण केलेलं, आरोप केला का डायरेक्ट? हा, राशन कशात चालू आहे त्याच्यावर तर राशन आता बंद झालेलं. त्याच्या मेन कारणीभूत माणूस हा सरकार का जागृत करूचं काम करता, गावात काय चाललं आता सरकारपर्यंत पोहोचवतात. शेती करणाऱ्या लोकांका जो हे तांदूळ देऊ राहिले ते लोकांनी त्याच्यामुळे शेतीत परिणाम केले नाही, चुकीचं शेती करीत नाहीत लोक. त्याच्यामुळे एका माणसाका अंत्योदय म्हणून त्याका 35 किलो धान्य, कोण आधी 1 किलो धान्य दिवसा खाता का? म्हणजे महिन्यात 35 किलो? हो, एवढा एका माणसाका 10 किलो गहू आणि 25 किलो तांदूळ. मग शेती काय करते? सरकारच्या योजना काय उपयोगाच्या नाहीत? नाही, चुकीची येत नाही. नारळाच्या मळ्यात येऊन शेती करतो आणि शेतकरी म्हणून जी काय 4 महिने 2000 रुपये मिळतो ते खाता कोण? मुंबईवाले नोकऱ्या कसलेले. भारी योजना हा, या आंधळा धावताना कुत्रा पीठ खाता, या आंधळा धावताना कुत्रा पीठ खाता. तो माणूस भात त्याच्या घरात तांदूळ सोपतच नाही. 40 रुपयात दुकानात तांदूळ मिळतात, तर तो माणूस 20 रुपयात लोकांच्या गळ्यात बांधता, घरातले सोपत नाही म्हणून. आणि त्याचं नाव अंत्योदय मध्ये, म्हणजे त्याका सुद्धा ते 35 किलो 80 रुपयात तांदूळ मिळतो. दुसरं धोरण असा हो, आणि पहिलं आता गौंडी कामगारांसाठी काय ते पैसे देत, जो खरोखर गौंडी काम करणारा ते का मिळतच नाही. रिक्षा चालक, दुकान चालक असे जे लोक असतात हे ते फॉर्म भरतात आणि कोणाच तरी कॉन्ट्रॅक्टरकडून आपल्या फॉर्म वरती सगळं करून घेतात, हो माझं कामदार म्हणून. आणि त्यांना पैसे मिळत, पैसे मिळत चालू होत, अजून पण चालू होत, अजूनही चालू. आणि ते रिक्षा पण चालू होतात, रिक्षा पण चालू होत, हे धंदे चालू होत गावात. जो खरा गवंडी काम करता, कारण माझ्यासारखं गवंडी काम करणार होत त्या नाही, ते का मिळत नाही. 6,000 ते 6,000 मिळतात, ते झाला दुसरा विषय. फॉर्म भरलं नाही आधी? फॉर्म भरलो, सगळ्या ओरसला जाऊन सगळा काय केला, आणि तुमचे पैसे जमा आले होत, येऊन बँकेत बघतो तर काय नाही. आता ओरसला रोज त्यांना ठोकूक जाऊ का? आमच्याकडे काय तेवढं वेळ नाही, कारण आम्ही हे धंदे कोण करता? रिकामं माणूस त्यांच्या पाठी राहून आपला पोट भरता, आणि जे का आपल्या धंद्याची ठेवून तू या काय करत बसणार, धंद्याची काळजी आहे तो ह्यांच्या पाठी लागणारच नाही, ह्यांच्या रोज पाठी लागणारच नाही, असो तो विषय चालू होता. आता हे पुढे 6,000 मिळतात, ते पुढे शेतकऱ्यांसाठी, ते शेतकऱ्यांचा विषय नाही. काय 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 तुका सरकारकडून काय अपेक्षा ती माका सांग. आम्ही आता की नाही 60 वर्ष होऊन गेली आमची, आम्ही आता ते फॉर्म भरून काय त्याचा उपयोगही नाही, पण आम्ही काहीतरी केला. आमच्या माझ्यासारख्या माणसाच्या नावावरून कधी 5-25 इमारती तुमका दिसती काय की ह्या माझ्या घराचा काम माणसाने केलं. अच्छा, तू आणि हे जे आता पैसे घेतात हे कोण सांगते काय, किंवा माझ्या हाताने ह्या घरांची एवढी कामं पुरी झाली, मी इमारती बांधली, काय केलेलंच नाही, ते गवंडी काम साधो काटकोण म्हणजे किती अंशातो ह्यो जर प्रश्न विचारला नाही एखाद्या माहितीगार माणसा तर ते सांगू शकत नाही. पटकन एखाद्या माणसाक विचारला प्रश्न किंवा चिऱ्याची बाजू किती तर तो सांगू शकत नाही. काटकोणाची परिमिती काय, त्या ह्याच्यापासून आपण त्या ह्याचा उपयोग घेतो, त्याची परिमिती काय बघ, काय त्याच्यापासून काय तर त्याला लय थोडी माहिती होती. फुटाची इंच 12 हे सगळ्यांना माहिती होत, पण किती सेंटीमीटरचं फूट म्हणून विचारलं तर 80% आता शिकलेले लोक तुमका पटकन उत्तर देऊ शकत नाही. कोस काढणार ह्यो विषय तो लांबच राहिलो, पण इमारत कोसळलेली असताना
घर बांधताना 4 कोणांक 4 धोंडे घालतात लावतात आणि त्याचं कोस बघतो. तर तो लेवलला असल्यानंतर कोस अनायासे येता. पण एखाद्या इमारतीचा लेवल नसता, मग तो भाग जास्ती उंच असता आणि चरात खाली दगड लावचे असतात. अशा वेळी जर घराचं चौतर घालूच होतं यांचा कायमचा कोस जातच नाही. का तर त्यांच्याकडे काटकोणाची परिमिती म्हणजे काय ह्या सूत्रात त्यांना माहित नाही. ते आपले असेच याचा त्याचा बघून चालू केला का बघून चालू केला. थापियन दगडावरती सिमेंट सगळ्यांका घालू घेता. पण दगडाक ओळंबो सोडताना वर ओळंबो सुटलो किती आणि खाली सुटलो किती ह्या कोण बघत नाही. मग दिवसाचे दगड लावायचे. यांची इमारत जर वळंबो बघू गेलं तर वरती जेव्हा 10 किंवा 9 दगड लागतात त्यावेळे का ह्यांचं ओळंबो जवळजवळ 3 इंच भीतीपासून सोडलेलोच असतात. कारण काय तुझं आता मत सांग. आता करणारे करतात काम करणारे सरकारवर काय आहे तुझा आता काय वया खरोखर जो कारागीर कोणते असतात एक करून झालेलो म्हणजे एक आता आम्ही कामच करण्याच्या लायकी ना. अशा लोकांना काय प्रोत्साहन द्यायचा, अशा लोकांना प्रोत्साहन द्यायचं की करणाऱ्यांका द्यायचा. खोटा कोण खातात त्यांना. मग ही खबर तू त्यांच्यापर्यंत पोहोचवता या माध्यमातून बोलतोयच आहे ना. त्यांना सांग येऊन बघा खरोखर काम करणार कोण. आता कसं राशन कार्डचा बंद केल्यानी खरोखर त्याची बरोबर केल्यानी की चुकीचा केल्या बरोबर केल्यानी मग ताच त्या केल्यानी ना राशन मिळत असल्या कारण लोकांना शेतीत जाण्याची इच्छाच बंद झाली. कोणच शेतीत जाऊ मागत नाही. आणि ते राशनाचे तांदूळ काय करतात विकतात. ताच तांदूळ विकतात. आता बंद झाला बरा झाला ना. बरं झाला कारण शेतीत कोणतरी काम करू लागा. ते घरात रवान यांचे रोग वाढले, घाम जात नाही अंगान. सरकारच्या एका योजनेमुळे किती त्यांचं या झालं बघ. लोकांचं आयुष्य जवळ येईल कारण त्यांच्या अंगासून घामच जात नाही काम करणाऱ्या लोकांच्या. आता तुझे पैसे कधी मिळणार. माझे पैसे मी काय प्रयत्नच केले ना. आता ती माझी बुका वगैरे ती इलेली होत मी ती आता तशीच ठेवली. मी त्यांच्या पाठी लागतच नाही. तू तुझं काम करतं मोकळा होतं. मी माझं काम करतोय कारण आमका दुसऱ्याची इमारत बांधा घेतल्याच्या नंतर त्याची ती पुरी होणं ही आमची जबाबदारी आहे. सरकारचे आमका पैसे मिळतले ती आता पैसे किती जरी मिळाले तरी आमका कमीच आहेत पण ते मिळतले या आशेवरती त्यांच्या पाठून जाण्याचा विषय आम्ही सोडलेलो.